रोज रोज जेवायला काय बनवायचं, नाश्त्याला काय बनवायचं हा फार प्रश्न असतो. मग बनवून बघा ब्रेड पिझ्झा सँडविच. एकदम सोपी रेसिपी आहे. 2 बटाटे उकडून कुचकरून घ्यायचे, बारीक चिरलेला पनीर आणि जेवढ्या प्रकारच्या कलरच्या तुमच्याकडे ढोबळ्या मिरच्या असतील त्या चिरून बारीक टाकायच्या, कांदा बारीक टाकायचा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि चवीला थोडंसं तिखट, वरून मायो घालायचं, मस्त मिक्स करायचं. आणि कोणती पण पिझ्झा असो, सँडविच असो, सॉस, चीज आणि ऑरिगानो मिक्स हर्बशिवाय कंप्लीट कुठे होते रेसिपी. ते सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ते स्प्रेड असं मस्तपैकी ब्रेडला लावून घ्यायचं. तव्यावर असं बटर लावायचं आणि गरमागरम असे शेकून घ्यायचे आहेत आपल्याला सँडविचेस आपले, की असा मस्त ब्रेड पिझ्झा सँडविच बनवून तयार होतो. दोघी साईडने हलकं हलकं रोस्ट करून घ्यायचं आणि मस्तपैकी खरपूस खमंग चविष्ट स्वादिष्ट आपले बनवून तयार होतात ब्रेड पिझ्झा सँडविच. नक्की करून बघा रेसिपी. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.